चा आवाज पाहणार आहोत। कालच्या व्हिडिओमध्ये आपण श चा आवाज पाहिलेला आहे। श म्हणजे SH आणि च ला आपण CH वापरतो। CH चा आवाज होतो च, CH चा आवाज होतो च। मग आता वाचन फार सोपं होणार आहे पहा। CH मीन्स च आणि ओ म्हणजे अ, च आणि पी चा आवाज प म्हणजे याचा आवाज झाला चप। मुलं सहज वाचतात। त्यानंतर CH मीन्स च, आय चा आवाज ई म्हणजे ची आणि न जोडला त्याला म्हणजे झाला चीन। चीन मीन्स हनुवटी। त्यानंतर पहा पी चा आवाज प, यू चा आवाज अ आणि एन चा आवाज न, पण आणि त्याला च जोडले पंच, पंच। ओके। त्यानंतर LUN लन, कसं एल चा आवाज ल, यू चा आवाज अ आणि एन चा आवाज न, लन आणि त्याला च जोडलाय लंच। त्यानंतर CHU चंक, RI री आणि CH मीन्स च, रीच। कुणी च म्हणतं, कुणी च म्हणतं, च म्हणतं। त्याच्यानंतर MUNCH, MUN मन आणि CH मीन्स च, मंच। CH मीन्स च आणि त्याला ओ जोडला म्हणजे चो आणि MP मीन्स चोंप। कारण M आणि P दोन्ही व्यंजन सोबत आले, जोडून आले म्हणजे त्याचा जोडाक्षर तयार होतो, चोंप। त्यानंतर BUN बन आणि CH च, बंच। हे पहा चर्च, इंच, बेंच। मुलांना माहिती आहे आपल्या की पी चा आवाज ब होतो, ई चा आवाज ए होतो, एन चा आवाज न होतो आणि CH मीन्स च, CH मीन्स च। ब ए न च म्हणजे बे, ब मध्ये ए टाकला बे झाला आणि न बेन आणि च बेंच। आणि आता NC हे दोन व्यंजन सोबत आले का जोड शब्द तयार होतो म्हणजे बेंच। म्हणजे मुलं सहज वाचतात मग बेंच। म्हणजे ह्या व्हिडिओ मध्ये आपण च चा आवाज पाहिला। च चा आवाज CH, लक्षात राहू द्या, च चा आवाज CH। आपण प्रत्येक व्हिडिओ मध्ये आवाज पाहत आहोत, इंग्लिश मधले आवाज पाहत असतो, मराठी मधले आवाज पाहत असतो, प्रत्येक अल्फाबेटचे आपण आवाज पाहतो। एकदा का सगळ्यांचे आपल्याला आवाज माहित झाले, साऊंड माहित झाले की वाचन फार सोपं होतं, फारच सोपं होतं। उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असं पुढच्या एखाद्या घटकाचा आवाज पाहणार आहोत आणि त्याच्यावरचे शब्दाचे वाचन पाहणार आहोत।